गावच्या सरपंचाला एकदा 15 ऑगस्टच्या भाषणासाठी बोलवलं जातं. तर सरपंचाला तंबाखू खाल्ल्याशिवाय कुठं भाषणच करताय, तंबाखूची लिहितो. तर त्यानं सांगितलं की भारताच्या स्वातंत्र्याबद्दल बोलायचं सरपंच, भाषण पाठ करा. तर त्याने आपलं भाषण पाठ केलं की भारतात ब्रिटिश कसे आले, भारतात कसे प्रस्थापित झाले आणि भारतावर कसं राज्य केलं, पाठांतर केलं गेले शाळेवर. आणि सरपंचाने भाषण चालू केलं. अध्यक्ष, गुरुजन वर्ग, मुख्याध्यापक, विद्यार्थी मित्रांनो, भारताचा इतिहास तसा लय पुरातन. या भारत देशात पहिलं नागरिक सुखा समाधानानं राहत होत. पण या भारत देशामध्ये हे ब्रिटिश सरकार व्यापारी म्हणून टिपी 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 प्रस्थापित झाले. आणि भारतात येऊन या इंग्रजांनी भारतातला कच्चा माल एकत्रित केला. आणि एकत्रित केलेला कच्चा माल इंग्लंड मध्ये नेला. आणि इंग्रजांनी आपल्या देशात नेऊन या कच्च्या मालाचं रूपांतर पक्क्या मालात. इतिहास आता ह्यो पक्का झालेला माल इकायचा कुठं? न्या भारतात. आणि भारतात इंग्रज आले, पक्का माल घेऊन आले आणि जिथं तिथं वसाहती स्थापन केल्या, दुकानं मांडली, आऊचा भाव भाव लावला, याकाचं डबल केलं. आणि ज्या भारतीय नागरिकांनी त्यांच्या दुकानाला वसाहतीला विरोध केला त्याला उचलला, जेलमध्ये टाकला, उचलला, जेलमध्ये टाकला. भारताच्या नागरिकांनी इंग्रज ह्या चळवळी चालू झाल्या. इंग्रजाकडे शस्त्र पुरवठा होताच, धार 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 गोळ्या झाल्या, नागरिक खालास पांडलं, भारताचं नागरिक इसकटलं, घाबरलं, पण निर्णय घ्यायला पुन्हा एकत्रित आले. आणि एकत्रित येऊन या भारतीय नागरिकांनी क्रांतिकारी संघटना स्थापन केल्या. क्रांतिकारी संघटनेचे पांढरे कपडे घातलेले क्रांतिकारी आणि पुन्हा इंग्रज यांच्यात हे चळवळी पुन्हा इंग्रजांनी शस्त्र पुरवठा करला, धार धार गोळ्या झाल्या, 2-4 क्रांतिकारक शहीद झाले. हा पण धीर नाही सोडला. शेवटी विप्लवानीला विचार करावा लागला. तिनं आपलं विमान भारतात आणलं आणि भारताला स्वातंत्र्य देण्याबद्दल चर्चा चालू केली. निवडक सभासद एका सभागृहात गेले, इकडून प्रश्न, तिकडून उत्तर, इकडून प्रश्न, तिकडून उत्तर, तासभर चर्चा चालली. इंग्रजांनी स्वातंत्र्य डिक्लेअर केलं पण जाता जाता घाण केली, पाकिस्तान वेगळा केला. Yeah, I'm gonna tell you.